हिंगोली जिल्ह्यातील औंढा तालुक्यातील रुपुरी या गावामध्ये दलित समाजाचे व काही इतर गायरान जमीन मालक हे खूप वर्षापासून जमिनीमध्ये उपजीविका करतात व त्यांच्या नावे जमीन सातबार आहे. परंतु ही जमीन उच्च जातीच्या लोकांच्या डोळ्यात आल्यामुळे त्यांनी मंडळ अधिकारी व तलाठी यांना हाताशी धरून त्यांच्या सातबारावर ही नावे खोडून दुसरी नावे टाकली. 2013 मध्ये समजा या गायरान प्रकरणाचा घोटाळा झालेला होता, तर त्या घोटाळ्यामध्ये समजा आमची जमीन त्या लोकांनी हडप केली होती सगळी. ऑन रेकॉर्ड बाय कम्प्लिशन दे असून तलाठी घुसेंगे ऑन डिव्हिजनल ऑफिसर बसमत कृपया डॉक्युमेंट. त्या संबंधामध्ये JMFC कोर्ट औंढा नागनाथ यांनी यांच्याकडे आम्ही धाव घेतली होती. त्यानुसार तिथं कारवाई दाखल केल्यानंतर आम्ही काय केलेलं आहे, त्यांच्या संबंधित तो या शतकावर 156 गुन्हा नोंद केला होता. त्यानंतर त्या प्रकरणाला आम्हाला यश मिळाले त्या प्रकरणामध्ये, आणि या प्रकरणात यश मिळाल्यानंतर संबंधितावर गुन्हे दाखल झाले, त्यांनी शिक्षा भोगली. संबंधित तो या शेतकऱ्याचे जे 24 फेरफार झाले होते सातबारामध्ये, ज्यांनी खोट्या नोंदी केल्या होत्या, ते 24 फेरफार SDO मॅडम वसमत यांनी रद्द केले. त्यामुळे मी त्या प्रशासनाचे आभार मानतो. त्याचबरोबर यशन देशपांडे शेषनचे वकील ॲडव्होकेट उभारे, त्याच्यानंतर सामाजिक कार्यकर्ते राधिका चिंचोलीकर मॅडम, त्यांनी वाचा फोडण्याचं काम त्यांनी संबंधित केलेले आहे. व्हिडिओ तहसीलदार यांना दाखवला, निवेदन दिली, कोर्टाने अपील केलं. माझ्या व्हिडिओमुळं 68 लोकांना फायदा झाला. मागं जी जमिनीचा खाडतोड झाली होती त्या लोकांनी 143 लोकांनी नाव टाकली होती. ही जमीन आहे, आज आमची जमीन आम्हाला मिळाली. आम्हाला तुमच्यामुळे खरंच अभिमान आहे. आज आम्हाला या जमीन बघा, शेत असं पीक आहे, नाहीतर आम्हाला आज कुठेतरी कामाला जायचं काम होतं. 68 गायरानधारक यांच्या सातबारावर खाडाखोड करून इतर नावे टाकणाऱ्या मंडळ अधिकारी आणि तलाठी यांच्यावर तहसीलदार साहेबांनी 420 गुन्हा दाखल करून ह्या गरीब सातबारा ज्या मालकीच्या होत्या त्या लोकांना न्याय मिळून दिला. मी राधिका चिंचोलीकर, महाराष्ट्र राज्यातून, इंडिया अनहटसाठी.